श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. शिवलीलामृत अध्याय 6. या अध्यायामध्ये सोमवार व्रताची महती सांगितली आहे. या अध्यायाचं पठण श्रवण प्रत्येक महिलेने करावं. असं केल्यानं आपली सौभाग्य वृद्धी होईल. आपल्या पतीला, आपल्या मुलांना दीर्घायुष्य लाभेल. आपल्या घरामध्ये, कुटुंबामध्ये नेहमीच चांगलं आरोग्य नांदेल. श्री गणेशाय नमः. जय जय मदनांतक मनमोहना, मदमत्सर कानन दहना, हे भवभय पाश निकुंत्रना, भवानी रंजना भयहारका, हिमाद्री जामाता गंगाधरा, सिंदूर वदन जनका कर्पूर गौरा, पद्मनाभ मनरंजना त्रिपुरहरा, त्रिदोष शमना त्रिभुवनेशा, नीलग्रीवा सुहास्यवदना, नंदीवहना अंधकमर्दना, गजांतका दक्ष ऋतुदलना, दानव दमना दयानिधे, अमित भक्त प्रियकरा, ताटिकांतक पूज्य त्रितापहरा, तुझे गुण वर्णाया दशशतवक्रा, शक्ती नव्हेची सर्वता, नित्यशांत निर्विकल्प निरंजना, आशापाश रहित विरक्तपूर्णा, निज भक्त पाश विमोचना, जन्म मरणांक मोचक जो, जे विषय कामनायुक्त तुझ स्वामी अनन्य भजत, त्यासी पूर्वसी विषय पदार्थ, जे जे इच्छित सर्वही स कामासी कामना पुरवून, तू निज ध्यानी लावसी मन, तेच परम विरक्त होऊन पद निर्वाण पावती. सोमवार शिवरात्री प्रदोष, आचरता तरले असंख्य स्त्री पुरुष, एची विषयी कथा निर्दोष, सुत सांगे शौनकांदिका, आर्यावर्त देश पवित्र, तेथेची चित्रवर्मा नाम नृपवर, जैसे पूर्वी नल हरिश्चंद्र, तैसा पुण्यशील प्रतापी, जैसा जनक रक्षी बाळ स्नेहाळ, तैसा गोविप्र पालक नृपाळ, दृष्ट दुर्जन शत्रुखल, त्यासी काळदंडावया, प्रयत्नाविषयी जैसा भगीरथ, बळासी उपमिजे वायुसुत, समरभूमीस भार्गव अजित, विरोचनात्मच दानाविषयी शिव आणि श्रीधर यांच्या भक्तीस तत्पर, त्यास झाले बहुत पुत्र, पित्यातुल्य प्रतापी, बहुत नवसकरिता पंचवदना, एक कन्या झाली शुभानना, सुलोचना नैषद अंगना, उपमेसे तिच्यान पुरती, तारकारिज नकशत्रुप्रिया, रुद्रारी शत्रुजनक जाया, उपमा देता द्विजराजभार्या, बहुत वाटती हळुवट, ते अपर प्रतिमा भार्गवीची, उपमा साजे हैमवतीची, की द्रुहीन जाया पुत्री मित्राची, उपमा साच द्यावी ती ते, कलंकरहित रोहिणी धव, तैसा मुखशशी अभिनव, त्रैलोक्य सौंदर्य गाळुनी सर्व, ओतिली वाटे कमलोद्भवे, तिच्या जन्मकाळी द्विज सर्व, जातक वर्णिती अभिनव, चित्रवर्मा रायासी अपूर्व, सुख वाटले बहुतची, एक द्विज बोले सत्यवाणी, ही होईल पृथ्वीची स्वामिनी, 10 सहस्र वर्ष कामिनी, राज्य करील अवनीचे, ऐकता तोषला राव बहुत, द्विजांस धन वस्त्रे अलंकार देत, जेणे जे मागितले ते पूर्वीत, नाही नेदी न म्हणेची, तिचे नाम सीमंतिनी, सीमा स्वरूपाची झाली तेथुनी, लावण्य गंगा चातुर्य खाणी, शारदे ऐसी जानिजे, राव संतोषे कोंदला बहुत, तो अमृतात विषबिंदू पडत, तैसा एक पंडित भविष्यार्थ बोलला, 14वे वर्षी सीमंतिनीसी, वैधव्य येईल निश्चयेसी, ऐसे ऐकता राव मानसी, उद्विग्न बहुत झाला, वाटे वज्र पडिले अंगावरी, ती सौदामिनी कोसळली शिरी, किंवा काळीजी घातली सुरी, तैसे झाले रायासी, पुढती बोले तो ब्राह्मण, राया शिवदये करुण, होईल सौभाग्यवर्धन, सत्य सत्य त्रिवाचा, विप्रसदनास गेले सवेग, रायासी लागला चिंतारोग, तवती शुभांगी उद्वेग, रहित उपवर जाहली, सकळ कळा प्रवीण, चातुर्य खाणीचे दिव्यरत्न, तिचे ऐकता सुस्वर गायन, धरिती मौन कोकिळा, अंगीचा सुहास पाहून, कस्तुरी मृग घेती राण, पित्यास आवडे प्राणाहून, पाहता नयनंदाती, वदन पाहुनी रतिपती लज्जित, कटी देखोनी हरी वदन दाखवित, गमन देखोनी लपत, मराळ मानस सरोवरी, क्षण एक चाले गजपती, क्षण एक चाले गजगती, देखोनी शंकला करिपती, कुरळ केश देखोनी भ्रमरपंक्ती, रुंजी घालिती सुवासा, कमळ मृग मीन खंजन, लज्जित देखोनी जिचे नयन, वेणीची आकृती पाहून भुजंग विवरी दडाले, या वृक्षावरणित्या वृक्षी देख, शुक पळती पाहता नासिक, बिंब फळे अतिसुरेख, लज्जित अदर देखता, पक्क डाळिंब बीज सुरंग बहुत, त्यास लाजविती तिचे दंत, कुच देखुनी कमंडलू शंकित, स्वरूप अद्भुत वर्णुकिती, तनुचा सुवास अत्यंत, जाय दशयोजनपर्यंत, सूर्यप्रभासम कांती भासत, शशी सम मनोरमा, झाली असता उपवर, तिच्या पद्मिणी सख्या सुंदर, किन्नर कन्या मनोहर, गायन करती तिजपाशी, त्यांच्या मुखे करुणी, वार्ता एके सीमंतनी, 14 वर्षी आपणा लागुनी,
वैधव्य कथिले ऋषीने. परमसंताप पावली ते समयी याज्ञवल्क्याची श्री मैत्रेयी. तिचे पाय धरुणी लवलाही पुसे सदगद होऊन या. सौभाग्यवर्धन व्रत माये कोणते सांग त्वरित. कोणते पूजू दैवत कोणत्या गुरुसी शरण जाऊ. सांगितला सकळ वृत्तांत चवदावे वर्षी वैधव्य यथार्थ. मग मैत्रेयी बोलत धरी व्रत सोमवार. सांगे शिवमंत्र पंचाक्षरी तांत्रिक क्रिया सर्व श्रुत करी. निशी झालिया पूजावा त्रिपुरारी षोडशोपचारे सप्रेम. म्हणे तुझ दुःख झाले जरी प्राप्त तरी न सोडी हे व्रत. ब्राह्मण भोजन दाम्पत्य बहुत पूजी माये अत्यादरे. पडिले दुःखाचे पर्वत तरी टाकू नको हे व्रत. उबगन धरी मनात बोलन ठेवी व्रताते. त्यावरी नैषदराज नळ जाण त्याचा पुत्र इंद्रसेन. त्याचा तनय चित्रांगद सुजाण केवळ मदन दुसरा. चतुष्षष्टी कळायुक्त जैसा पितामह नळ विख्यात. सर्व लक्षणी दिसे मंडित चित्रागंध तैसाची. कुंभिणी शोधिली समग्र परी त्याहुनी नाही सुंदर. तो 30 योजिलावर राशी नक्षत्र पाहुणी. इकडे सिमंतनी आचरे व्रत सांगितल्याहुनी विशेष करीत. 8 दिवसा 11 शत दंपत्ये पूजित वस्त्रालंकारे. आणि काही ब्राह्मण भोजन आल्या अतिता देत अन्न. सांग करी शिवपूजन जागरण सोमवार निशी. पंचसूत्री शिवलिंग मणिमय शिवसदन सुरंग. कोण एक न्यून प्रसंग न घडे सिमंतिनी पासुनी. शिवास अभिषेकता पापसंहार शिवपूजने साम्राज्य अपार. गंधाक्षता माला परिकर सौभाग्यवर्धन त्याकरिता. शिवापुढे धूप जाळीता बहुवस तेणे आंग होय सुवास. दीप चालविता वंश वर्धमान होय पै. आणि काही दीपाचा गुण कांती विशेष आयुष्यवर्धन. नैवेद्य भाग्यपूर्ण वर्धमान लक्ष्मी होय. तांबूलदाने यथार्थ सिद्धचारी पुरुषार्थ. नमस्कारे आरोग्य होत प्रदक्षिणा भ्रमनासे. जपे साधे महासिद्धी होम होणे होय कृषवृद्धी. कीर्तन करिता कृपानिधी सांब ठाके पुढे उभा. ध्याने होय महाज्ञान श्रवणे अतिव्याधी हरण. नृत्य करिता जन्म मरण धुर्जटी दूर करीतसे. तंत वितंत घन सुस्वर शिवप्रत्यर्थ करिता वाद्य समग्र. तेणे कंठ सुरस कीर्ती अपार. रत्नदाने नेत्र दिव्य होती. एवं सर्व अलंकार वाहता सर्वाठाई जयलाभ तत्वता. ब्राह्मण भोजन करिता वनिले सर्व प्राप्त होय. मैत्रियीने पूर्वी व्रत सिमंतनीसी सांगितले समस्त. त्याहुनी ते विशेष आचरत शिवपूजत आदरे. त्यावरी नैषदाचा पौत्र चित्रांगंद नामे गुणगंभीर. त्यासी आनोनिया सादर सिमंतिनी दिधली. 4 दिवसपर्यंत 16 झाला अद्भुत. तो वर्णिता ग्रंथ यथार्थ पसरेल समुद्रा ऐसा. सहस्र अंबुदे धन जाणा राये दिदली वर दक्षिणा. वस्त्रे अलंकार नवरत्ना गणना कोणा न करवे. अश्वशाळा गजशाळा रत्नखचित याने विशाळा. चित्रशाळा नृत्यशाळा आंदण दिदले जामाता. 4 दिवसपर्यंत 4 वर्ण केले तृप्त. विप्रा दक्षिणा दिदली अपरिमित. नेता द्विज कंटाळती आश्रमाधन नेता ब्राह्मण. वाटेस टाकीत न नेवे म्हणून याचकामुखी हेच वचन. पुरे पुरे किती न्यावे रायाचा औदार्य कृशान. दारिद्र्य दान टाकिले जाळून दुराशा दुष्कंटकवन. दग्ध झाले मुळीहुनी धनमेध वर्षिता अपार. दारिद्र्य धुरोळा बसला समग्र. याचक तृप्ती तृणांकुर टवटवीत विरुढले. असो नैषद पुरींचे जन पाहती सिमंतनीचे वदन. इंदू कळा षोडश चरुण द्विज ओतिले 32. कलंक काढूनी निशेष द्विज संधी भरल्या राजस. मुखींचे निगता श्वाचोश्वास सुगंधराज तोची वाटी. जलजमुखी जलजकंठ जलजमाला तेज वरिष्ठ. जलज निंब पत्रे करुण्या एकवट. ओवाळणे टाकती शशीमुखा. असो साडे झाली या पूर्ण. नैषद देशा गेला इंद्रसेन. सकळ वराडी अनुदिन सौंदर्य वर्णिती सिमंतिनीचे. विजयादशमी दीपावली लक्षुण जामात राहिला माने करुण. किती एक दिवस घेतला ठेवून चित्रवर्मा राजेंद्रे. जैसा श्रीरंग आणि इंदिरा तैसा जोडा दिसे साजिरा. नाना उपचार वधूवरा समयोचित करी बहु. कोणे एके दिवशी चित्रांगद सवे घेऊन सेवकरुंद. धुरंधर सेना अगाध जात मृगे लागुणी. वनी खेळता श्रमला फार घर्म आला तप्त शरीर. जाणवणी नौका सुंदर यमुना डोही घातली. त्यात मुख्य सेवक घेऊन बैसला चित्रांगत गुणनिधान. आवले आवलोकिती चहूकडून कौतुक भाषण करिताती. कृतांत भगिनीचे उदक कृष्ण वर्ण भयानक. त्या उदकाचा अंत सम्यक कधी कोणी न घेतला. तो प्रभंजन सुटला अद्भुत. नौका तेथे दळमळीत. आवले आक्रोशे बोलत नौका बुडाली म्हणून या.
भयभीत झाले समस्त. नौका बुडाली अकस्मात, एकची वर्तला अकांत. नाही अंत महाशब्दा, तीरी सेना होती अपार. तिच्या दुःखासी नाही पार. चित्रांगदाचे पाठी राखे वीर, आकांत करीती एकसरे. सेवक धावती हाक फोडीत, चित्रवर्म्यासी जाणवती मात. राव वक्षस्थळ बडवीत, चरणी धावत यमुना तिरी. शिबिके माझी वैसनी, माते संवेत सिमंतिनी. धावत आली तेची क्षणी, पडती धरणी सर्वही. दुखार नवी पडली एकसरी, येथे कोणासी कोण सावरी. सिमंतनी पडली अवनीवरी, पिता सावरी तेयसी. माता धावनी उठा उठी, कन्येच्या गळा घाली मिठी. शोक करी तेने सृष्टी, आकांत एकची वर्तला. सिमंतनीचा शोक ऐकुनी, डळमळू लागली कुंभिनी. मेदिनी वसनाचे पाणी, तप्त झाले एकसरे. पशु पक्षी वनचरे समस्त, वृक्ष गुल्म लता पर्वत. त्यासही शोक अत्यंत, सिमंतिनीसी पाहता. शोके मूर्छना येऊनी, निश्चेष्टित पडली सिमंतिनी. तो इंद्रसेना सहित गृहिणी, आली वार्ता ऐकोनिया. अवघी झाली एकत्र, दुखार्ण वाचान लागे पार. स्नुषेते देखिनी श्वशुर, शोकाग्नीने कवाळीला. चित्रांगदाची माता पडली क्षिती, तिचे नाम लावण्यवती. सकळ स्त्रिया सावरती, नाही मीती शोकासी. वृत्तिका घेऊन हस्तकी, लावण्यवती घाली मुखी. म्हणे गहन पूर्व कर्मकी, शोक झाला यथार्थ. माझा एकुलता एक बाळ, चित्रांगत परमस्नेहाळ. पूर्व पापाचे हे फळ, कालिंदी काळ झाली आम्हा. माझी अंधाची लाठी पाही, कोणे बुडवली यमुना डोही. मज अनाथाची गठी पाही, कोणे सोडली निर्दये. माझा दावा गे राजहंस, कोणे नेले गे माझे पाडस. माझा चित्रांगत डोळस, कोणे चोरून नेला गे. म्हणे म्या पूर्वी काय केले, प्रदोषव्रत मधीच टाकिले. की शिवरात्रीचं अन्न घेतले, की व्रत मोडिले सोमवार. की रमाधव उमाधव यात केला भेदभाव. की हरिकीर्तन गौरव कथारंग उच्छेदिला. की पंक्तिभेद केला निश्चेष, की संत महंता लावला दोष. की परधनाचा अभिलाष केला पूर्वी म्या वाटे. की दान देते म्हणून ब्राह्मणासी चाळविले बहुत दिन. की दाता देता दान केले विघ्न म्या पूर्वी. कोणाच्या मुखींचा घास काढिला, की गुरुद्रहम पूर्वी मज घडला. की पात्री ब्राह्मण बैसला, तो बाहेर घातला उठूनी. की कुरंगी पाडसा बिघडवले, की परिव्राजका प्रती निंदिले. तरी ऐसे निधान गेले, त्याच दोषास्तव वाटे. असो प्रधान वर्गी सावरुणी, सहपरिवारे चित्रवर्मा सिमंतिनी. स्वनगरासी नेऊनी, निज सदने राहवली. इंद्रसेन लावण्यवती, शोकसंतप्त नगरा जाती. तव दायाद येऊनी पापमती, राज्य सर्व घेतले. मग इंद्रसेन लावण्यवती, दृढतेवा इकडे सिमंतिनी व्रत. न सोडी अत्यादरे करीत, 11 शत दंपत्य. पूजी संयुक्ती दिनी नित्य करी शिवस्मरण. 3 वर्षी झाली पूर्ण, यावरी वर्तमान ऐका पुढे. इकडे चित्रांगत यमुनेत बुडाला, नागभूनींची पाहता लीला. तटस्थ झाला राजपुत्र, दिव्य नारी देखिल्या नागिनी. पद्मिनी हस्तिनी चित्रिनी, शंखिनी अतिचतुर भामिनी. सुवास अंगी ज्याचिया, ज्याच्या पदनखी निरंतर. गुंजारव करती भ्रमर, ज्याचा देखता वदन म्हणा तेथे चहूकडे. स्वर्ग सुख होऊन स्तुती करीत असे, निर्भय तेथे राजसूत. तक्षक वर्तमान पुसत, जे ते वर्तले समस्त. केले श्रुत चित्रांगदे, मागुती नागराज झाला बोलता. तुम्ही कोणत्या देवतासी भजता, यावरी शिव महिमा तत्वता सहित. मग दोघे एक प्रीती, आदिपुरुषा माझी सामावती. तो सदाशिव निश्चिती, आम्ही भजतो तया ते. ज्याच्या मायेपासून झाले हे त्रिमूर्ती त्रिगुण. त्या सत्वांशे करुण, विष्णू जैने नर्मिला. रजांशे किला, पाताळ अंतरिक्ष दश दिशा त्रिभुवन. पंचतत्वस्पती सर्व बीजे, आकारा आली सहजे. व्यापिले जेणे कैलासराजे, त्याचे उपासक आम्ही असो. ज्याचे नेत्र सूर्य जाण, रोहिणीवर ज्याचे मन. रमारमण ज्याचे अंतःकरण, बुद्धी द्रुहीन जयाची. अहंकार ज्याचा रुद्र, पाणी जयाचे पुरंदर. कृतांत दाढा तीव्र, विराट पुरुष सर्व हि जो. एवं जितुके देवता चक्र, ते शिवाचे अवयव समग्र. 11 रुद्र 12 मित्र, उभे त्यापुढे कर जोडुनी. ऐसे ज्याचे गुण अपार, मी काय वर्णू मानव पामर. इसला तो बाहेर घातला उठूनी, की कुरंगी पाडसा बिघडवले. की परिव्राजका प्रति शुकराज, क्षेमालिंगन देऊनी कदृत्नज. नाना कौतुके दाखवितया, सी बहुत रहावे स्वस्थ मजपासी. चित्रांगत म्हणे महाराजा, शिवकर्णभूषणा सतेजा. 14 वर्षाची सिमंतनी, गुणानिधान लावण्य खाणी. प्राण देईन ते नितंबिनी, बोलता नयनी अश्रू आले. माता पितयांचे चरण, खंती वाटते कधी पाहिन. माझी माता मजवीन कष्टी जगी सावरुणी. प्रसन्न देत अपार वस्तूंते,
म्हणे 12 सहस्र नागांचे बळ, दिदले तुझ होईल सुफळ. तैसाची झाला तत्काळ स्मरण, तेव्हा तुझ संकटी पावेन. मनोवेग वारू आणून, चिंतामणी सवे दिदला. दुर्लभ रत्ने भूमार मोठ बांधिली, शिरी दिदली राक्षसांच्या. देत दिव्य वस्त्र अलंकार, सवे एक दिदला फणीवर. मनोवेगे यमुना तीर, क्रमुनी बाहेर निघाला. झाले 3 संवत्सर, चहू कर वाटे ओळख न देती. दिव्यरत्न मंडित नृपती, चित्रांगत दिसतसे. फणी मस्तकीची मुक्ते सतेज विशेष, भुजेपर्यंत डोले अवतनांच्या माळा राजस. गळा शोभती जया म्हणून या, मुक्ता फळे देखून तेजाळ. धावतची येती मराळ, देखून देखतेही तटस्थ होऊनी. क्षणाक्षणाने आहाळीत, कंठभूषणे रहित मंगळसूत्र. हरिद्रा कुंकुम विरहित वक्र, अंजन विवर्जित नेत्र. न्याहाळिता तटस्थ स्वरूपासी, वाटती रंभा उर्वशिदासी. कुचकमंडलू यासी, उपमा नाही द्यावया. तप्त चामी करवर्ण डोळस, चिंताक्रांत अंग झाले कृश. की चंद्रकळा राजस, ग्रहण काळी झाकोळती. मग तिये पासी येऊन, पुसे साक्षेपे वर्तमान. म्हणे तू आहेस कोणाची कोण, मुळापासून सर्व सांग. मग आपुल्या जन्मापासून, सांगितले चरण संपूर्ण. बोलता आसुवे नयन, भरून या चालले. अश्रुधारा स्रवती खालत्या, लावल्या पयोधर लिंगास गळत्या. दंतजियेचे बोलता, नक्षत्रा ऐसे लखलखती. सीमंतिनीच्या सख्या चतुर, राजपुत्रा सुदृढ तेव्हा. 3 वर्षे झाली इचा भ्रतार, बुडाला येथे यमुना तिरी. इची सासू श्वशुर दोन्ही, शत्रूंनी घातली बंदीखानी. हे शुभांगी लावण्य खाणी, ऐसे गती येची. कंठ दाटला सद्गतीत, कोण कौठील पुसा वर्तमान. सख्या पुसती येणे कोठून, झाले कोण नाम सांगा. तो म्हणे आम्ही ताळास, गमन आमचे त्रिलोकी. कळते भूत भविष्य वर्तमान, अजी 3 दिवसा भेटवीर. लटिके नवे कदापि जाण, श्री सदाशिवाची आण. असत्य नवे कल्पांती, सौभाग्य गंगे चातुर्य विलासिनी. तुझे ऐश्वर्य चढेल येथुनी, परी ही गोष्टी कोणाला होय. ऐसे काय घडू शके, दिनी नित्य का हाती धरिता. ते वाचाल सत्य, तव ते समस्त झाले भयभीत. एरू म्हणे इंद्रसेन लावण्यवती यथार्थ, सिंहासनी स्थापावेगी. मग नाग जाऊन माता पित्यांशी सांगे वर्तमान. त्यासी आनंद झाला पूर्ण, त्रिभुवनात न समाये. तो शत्रू होऊन शरणागत, उभ्यंतासी सिंहासनी स्थापित. दायाद कर जोडून समस्त, म्हणती आम्हा रक्षावे सर्वस्वे. मग सर्व दळभार सिद्ध करून, भेटीस निघाला इंद्रसेन. वादनाद्य संपूर्ण, भूमंडळ डळमळी. माता पिता देखून, सप्रेम धावे चित्रांगद सुजाण. धरुणी पित्यांचे चरण, क्षेमलिंग मिसळला. मग लावण्यवती धावत, चित्रांगदाच्या गळा मिठी घालत. जैसा कौसल्येसी रघुनाथ, 14 वर्षानंतरे. हरपले रत्न सापडले, की जन्मांदासी नेत्र आले. की प्राण जाता पडले, मुखा माझी अमृत. कारभार घेऊनी अमुप, धावती देशोदेशींचे भूप. पौरजनांचे भार समीप, येऊनिया भेटती. हनुमंते आणि लागिरी द्रोण, जेवी उठवला उर्मिला रमण. आनंदमय झाले त्रिभुवन, तैसेची पूर्णपै झाले. मातपित्या समवेत, चित्रांगद चालिला मिरवित. नैषधपूर समस्त, शृंगारिले ते धवा. चित्रवर्म्यासी सांगावया समाचार, धावताती सेवक भार. महाद्वारी येता साचार, मात फुटली चहूकडे. हेर जाऊन रायास वंदित, उठाजी तुमचे आले जामात. राव गजबजिला धावत, नयनी लोटत आनंदाश्रू. कंठ झाला सद्गतीत, रोमांच अंगी उभे टाकत. समाचार आणला त्यासी अलंगित, धनवस्त्रे देत सीमेहुनी. अपार भरुणे रथ, शर्करा नगरात वाटीत. मंगळ तुरे अद्भुत, वाजू लागली एकसरे. धावले अपार भूसुर, राये कोश दाविले समग्र. आवडे ते तुके धन न्यावे सत्वर, सुखासी पार नाही माझ्या. जय जय शिव उमानाथ, म्हणून राव उडत नाचत. उपायने घेऊन धावत, प्रजाजन नगरीचे. सीमंतिनीसी बोलावून, दिव्य अलंकार लवून. जय जयकार करुण, मंगळसूत्र बांधिले. दिव्य कुंकुम नेत्री अंजन, हरिद्रा सुमन हार चंदन. सौभाग्य लेवविती जाण, 13 गुणी विडे देती. एक शृंगार सावरती, एक पीक मात्र पुढे करती. नगरींच्या नारी धावती, सीमंतिनीसी पहावया. माता धावली सद्गतीत, सीमंतिनीसी हृदय धरीत. माये तुझा सौभाग्य सिंधू वर्धत, असंभाव्य उसंबळला. ऐश्वर्य द्रुम गेला तुटून, पुढती विरडला भेदित गगन. तुझी सौभाग्य गंगा भरून, अक्षय चालली उतरेना. धन्य धन्य सोमवार व्रत, 11 लक्ष पूजली दाम्पत्य. चितवन करावयास जामात, बोलावू धाडिले त्वरेने. माता पित्यांसमवेत, चित्रांगत नगरा येत. चित्रवर्मा रूपती त्वरित, सामोरा येत तयासी.
जामाताच्या कंठी धावुनी श्वशुरे घातली मिठी. ब्रह्मानंदे भरली सृष्टी पुष्पवृष्टी करती देव. नगरा माझी आणिली मिरवत पुनर्विवाह केला अद्भुत. मग एकांती चित्रांगत रूपनाथ बोलावित सिमंतिनीसी. पाताळींचे अलंकार अद्भुत सिमंतिनी लागे लेववीत. नवरत्न प्रभा फाकली अमित पाहता तटस्थ नारी नर. पाताळींचा सुगंध राज निगुती आत्महस्ते लेववी सिमंतिनी प्रती. नाना वस्तू अपर्वक्षिती शशुरा लागी दिधल्या. सासू शशुरांच्या चरणी मस्तक ठेवी सिमंतनी. माये तुझा सौभाग्य ददी उचंबळुनी भरला असो बहुकाळ. पुत्र सिमंतनी सहित इंद्रसेन नैषधपुरा जात. अवणीचे राजे मेळुनी समस्त छत्र देत चित्रांगदा. समस्त राज्यभार समोर पूर्ण तपासी गेला इंद्रसेन. तेथे करुणया शिवार्चन शिवपदासी पावला. 8 पुत्र पिथया समान सिमंतनीसी झाले जाण. 10 सहस्र वर्षे निर्विघ्न राज्य केले नैषधपुरी. जैसा पितामह नळराज परम पुण्यश्लोक तेजपुंज. तैसाजी चित्रांगत भूभुज न्याय नीती वर्ततसे. शिवरात्री सोमवार प्रदोष व्रत सिमंतनी चढते करीत. तिची ख्याती अद्भुत सुत सांगे शौनकांतिका. हे सिमंतनी आख्यान सुरस ऐकता सौभाग्यवर्धन श्रियांस. अंतरला भ्रतार बहुत दिवस तो भेटेल परतोनी. विक तद्वा ऐकती त्या जन्मांतरी दिव्य भ्रतार पावती. शिवचरणी धरावी प्रीती सोमवार व्रत न सोडावे. ऐसे ऐकता आख्यान अंतरला पुत्र भेटेले मागुतून. आयुरारोग्य ऐश्वर्य पूर्ण होय ज्ञान विद्या बहु. गंडांतरे मृत्यू निरसोनी जाय. गतधन प्राप्त शत्रु पराजय. श्रवणे पठणे सर्व कार्य पावे सिद्धी येण्याची. सिमंतिनी आख्यान प्रयाग पूर्ण भक्ती मागमासी करिता स्नान. त्रिविध दोष जाती जळून शिवप्रद प्राप्त शेवटी. सिमंतिनी आख्यान सुधारस प्राशन करती सज्जन त्रिदश. निंदक असुर तामस अहंकार मध्य सेवती. अपर्णा हृदयारविंद मिलिंद श्रीधर स्वामी पूर्ण ब्रह्मानंद. अभंग अक्षय अभेद न चळे न ढळे कदाही. श्री शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड. परिसोत सज्जन अखंड षष्ठाध्याय गौडहा. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ.